कणी वासुदे किती बी हुशार शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागण पार जय शिवराय जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे एडिटर किंग दर्शन शिंदे. एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला खूप खास आणि कडक आणि खतरनाक झाला आहे. तर आजच्या व्हिडिओला आता लाईक करा, चॅनलवर नसताना चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा. ऑल मटेरियल डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही पण अडचण आल्यास तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं असेल तर फॉलो करा. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. बिटमार्क लिंक आणि शेकेफेक लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सुरू करूया आजचा नवीन आणि कडक आणि खतरनाक व्हिडिओ.